हाय गाइज, आय एम बॅक विथ अनदर व्हिडिओ. आणि आज आम्ही जस्ट ट्रेकिंगला जातो आहे विकतगड पेप फोर्टला, पेप किल्ल्यावरती. तर मग आपण बघूया आपण पुढचा रस्ता. आम्ही जस्ट ट्रेकिंग चालू केली आहे. हे टॉवर टू टॉवर रोड फॉलो करायचा आहे. माझे फ्रेंड्स जस्ट पुढे गेलेले आहेत. फायनली आम्ही एवढ्या वर आलेलो आहोत. आता थोडंच अर्धा तास बाकी आहे. ऑलमोस्ट आम्ही 1.5 तास चालतोय. 3 तास झाले. हा, फायनली 3 तास झालेत आम्हाला. आम्ही खूप धावत आलोय, खूप आणि खूप दमलो आहोत. अजून आम्हाला अर्धा तास आहे पोहोचायला. शिट. आता आम्हाला 15 मिनिटं बाकी राहिली आहेत आणि हे पार करायचं आहे आम्हाला. आता नशीने वर चढायचं आहे. तर एवढं चढून आलो आहे आता, हे करू शकतो. चला, माझा मित्रच बसलाय तिकडे हात द्यायला. महेंद्र, कसं वाटतंय? एवढी हेल्प करते सगळ्यांना, तू चढवून घेऊन आलाय. चला, सगळ्यांना पोचतोय तो आज. गाईज, जाम दमलोय आम्ही. सिरियसली ट्रेक खाऊ नये. ही माझी फर्स्ट ट्रेक आहे आणि फायनली आम्ही टॉपला पोहोचलो आहोत. आणि फक्त आम्हाला ते क्रॉस करायचं आहे आणि वर जायचं आहे. जाम जमलो आम्ही, पण त्यावर खूप मस्त वाटतंय की खूप जणांनी गिव्हअप केल्यानंतरही आम्ही हा प्रवास पूर्ण केला.
यो गाइस, फायनली आम्ही मंदिराच्या दिशेने पोहोचत आहोत. जाम खुशी होते की पहिली ट्रेकिंग सक्सेसफुल झाली. फायनली यस. हो हॅलो. कसं वाटलं तुम्हाला सर्वांना एवढं लांब येऊन? एवढं लांब येऊन लय बरं वाटलं. सक्सेसफुल झाली आपली ट्रेकिंग. आकांक्षा झालं सकाळी वर टॉपला हे मंदिर आहे आणि हे बाबा इथे 19 वर्ष झाले आहेत. बाबा खूप लोकांनी अशा व्हिडिओ काढले असतील ना. चला बाबा बाय. काळजी घ्या. काळजी घ्या तुमची. बाबा आशीर्वाद आहे. फक्त जिथे देऊळ मठ आश्रम असतील तिथे अवश्य जायचं. तिथे काय सेवा करायची ते बघायचं. तिथे आवश्यकता काय आहे, काय आपण काय सेवा करू शकतो, मदत करायची. हो बाबा आम्ही करतो मदत आपल्या सगळीकडे. धर्माचं कार्य आहे तर ते आपण सर्वांनी केलं तर. हा बरोबर आहे. देवळाचं सगळं मेंटेनन्स करायचं म्हटलं तर खर्च आहे. बरोबर. जर त्या लोकांनी सगळ्यांनी आता बघितलं तुम्ही किती ग्रुप होता, किती जरी आलेले. पण कोणी विचारलंही नाही, काही नाही. देवळं कसं बांधलंय, काय झालंय, कोण राहतंय, कोणी बांधलंय, काही घेणं देणं नाही. इथे यायचं, डबे खायचे, घाण करायची, फोटो काढायचे, काही घेणं देणं नाही. देवाबद्दल, धर्माबद्दल, देशाबद्दल काही नाही. फक्त एन्जॉय करायचा उंचावर जाऊन बस. हे बघा ना, हे सगळे घाण डबे खाल्लेत पण हे सगळी घाण. हे बघा असं नाही केलं पाहिजे. लोकांनी असंच करतात की अर्धा रस्ताभर पूर्ण घाणच करून ठेवली आहे. हो. आता आम्ही पण तिथे बसून खाल्लं वेगळं, सर्व उचललं, बॅगेत ठेवलं ना. आपला कचरा आपण खाली हो. घेऊन जायचा. रस्त्यात पण कितीतरी बॉटल्स हे ते सगळे आणखी घाण केली तर होणार नाही. बरोबर आहे. काहीच उरणार नाही. सगळं संपलं. तुमचं हेच चाललंय. उरलं काय ना. जर तुम्ही असं इकडे येऊन केलं तर काय अर्थ आहे तुमचं येण्यात पण. काय एवढं चढून येण्यात. सगळं तिथे खरकटं टाकून दिलंय. आम्ही पाण्याच्या बाटल्या पण बाबा आम्ही बॅगेत ठेवलेल्या. हो, मंदिराच्या जवळपास बरोबर. घाण करतायत. म्हणजे कचरा कुंडीच करून ठेवली देवळांची. खाली पंच मंदिर तिथे तसंच आहे. स्वामींचा मठ, आपली गुहा आहे तिथे. तिथे गुहेमध्ये सगळं घाणच घाण. गाईज ज्या प्रकारे तुम्ही ऐकलं की मंदिराच्या इथे खूप घाण करून ठेवली लोकांनी, तर प्लीज तुम्ही जर इथे येणार असाल तर असं करू नका. आपणच आपल्या देशाची काळजी घ्यायला हवी. जर तुम्ही येतायत, तुम्ही इथे खातायत काय, तुमच्या पाण्याच्या बाटल्या आहेत त्या कॅरी करा बरोबर. ती अशा प्रकारे इथे घाण करून जाऊ नका प्लीज. रिक्वेस्ट आहे सर्वांना की आपले गड, आपले किल्ले हे आपण सुरक्षित ठेवायला हवे. कोणाच्या जीवावर नको राहायला की दुसरे घाण करतात म्हणून आपण करू नाही शकत. पण जर आपण आपल्यापासून सुरुवात केली घाण नाही करायची तर एक दिवशी नक्कीच फरक पडेल या गोष्टीचा. तर तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही येत असाल इथे तर प्लीज घाण करू नका. चला आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतोय. आम्ही फर्स्ट ट्रेकिंग आमची सक्सेसफुल केली आहे.
जाएंगे